नागपूरमध्येही बाप्पाच्या आगमनाचा उत्साह पाहायला मिळतोय. नागपूरच्या राजाची थाटामाठात प्रतिष्ठापना करण्यात आली आहे आणि त्याचा साडावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय डाफ यांनी. नागपूरची शान असलेल्या नागपूरच्या राजा या मंडळाच्या गणपती मूर्तीची आज स्थापना झाली. अतिशय वाजत गाजत काल मिरवणूक निघाली होती या गणपतीची आणि आज अतिशय विधिवत पद्धतीनं पूजा अर्चा करून या गणपतीची स्थापना झालेली आहे. नागपूरच्या राजा हा गणपती नागपूर आणि नागपूरच्या शेजारच्या शहरांमध्ये सुद्धा प्रसिद्ध आहे. दूरवरून या हा गणपती आणि इथला भव्य देखावा पाहायला भाविक येत असतात. आपण पाहू शकतो की बँड ढोल तशाच्या तालावर आणि अतिशय विधिवत पद्धतीनं या गणपतीची स्थापना आज झालेली आहे. या गणपतीचं वैशिष्ट्य असं की या गणपतीचा दरवर्षी एक अवयव हा सोन्याने मढविला जातो. आपण पाहू शकतो या गणपतीचे हात असतील, पाय असतील, तळपाय असतील किंवा कान असतील सोन्याने मढवलेले आहे. 19 वर्ष या गणपतीला झालेले आहेत आणि दरवर्षी या गणपतीचा एक अवयव सोन्याने मढवला जातो. सोबतच आपण गणपतीचे आभूषण किंवा दागिने पाहू शकतो, ते सुद्धा अतिशय रत्नजडित असे आहेत, सोन्याने मढवलेले असे आहेत. आणि एक वैशिष्ट्यपूर्ण या गणपतीचं म्हटलं तर मूर्ती मोठी असते आणि दरवर्षी एकाच पद्धतीची ही मूर्ती असते. 10 दिवस या ठिकाणी भाविकांची गर्दी असते आणि एक मेळावा या ठिकाणी भरलेला असतो. मोठं सांस्कृतिक कार्यक्रम धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी 10 दिवस असते आणि भाविक दूरवरून या ठिकाणी या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला येतात. अशी एक लोकांची श्रद्धा आहे की हा गणपती नवसाला पावतो, त्याच्यामुळे या ठिकाणी नवस फेडायला, नवस करायला लोकंसुद्धा येतात. अनेकांच्या इच्छा पूर्ण करणारा, अनेकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करणारा हा गणपती अशीसुद्धा भाविकांची श्रद्धा आहे. दरवर्षी याचा प्रत्यय अनेक भाविकांना येतो, त्यामुळे भाविक दूरवरून या ठिकाणी श्रद्धेने येतात, आपला नवस बोलतात आणि 10 दिवस या ठिकाणी एक भव्य मेळावा असतो. नागपूरकरांचं एक आकर्षण म्हणून या गणपतीकडे पाहिलं जातं आणि 10 दिवस या ठिकाणी अख्खा नागपूर एकत्र येतं आणि एक धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण या ठिकाणी निर्माण होतं. कॅमेरामॅन मनोज आगलावेसह संजय डाफ, साम टीव्ही, नागपूर.